सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कुडाळ शहराच्या स्वच्छतेसाठी आणि नागरी सुविधांच्या सक्षमीकरणासाठी कुडाळ नगरपंचायतीनं मोठं पाऊल उचललंय। आमदार निलेश राणे यांच्या हस्ते नगरपंचायतीच्या नवीन घंटागाडी सेवा आणि सक्षम व्हॅनचं लोकार्पण करण्यात आलं। तसंच नगरपंचायत जुन्या इमारतीचं सुशोभीकरण आणि जनरेटर सुविधेचंही उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडलं।